कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। उद्ध्वस्त जाल्ल्या गटाराच्या कामा लागून सार्वजनिक लोकांलो आक्रोश। पत्रकाराचे काम कौतुकास्पद, आमदार भटनेकर। यल्लापूर तालुक्याच्या अडबैल घाटात टायर्स भरिल्ली लॉरी पलटी। बेकायदेशीर गाई मांस विकू व्हरूंक गेल्या 2 जणांक पोलिसांनी केली अटक। अंकोला तालुक्याच्या कुग्राम मक्की गद्दे भितर मुसळधार पडील पावसान गावच्या मालमत्तेचे नुकसान। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 109 कोरोना पॉझिटिव्ह केसेस। आता सविस्तर खबरो। कुमटा तालुक्याच्या कोडकणी ग्रामपंचायती भितर मोडणकेरी वार्डात गेले थोड्या महिन्या फाटी केल्ले गटाराचे काम उद्ध्वस्त जावन गेले निमित्ती सार्वजनिक लोकांनी कंत्राटदार आणि इंजिनियरा विरुद्ध संताप व्यक्त केला। 2018-2019 या कालावधीत सुमार 50,664 रुपयाचे गटाराचे काम केले। कामगारी करताना तळ भागात सिमेंट कॉन्क्रीट घाण दोन्ही बाजून फातरान बांधून गटार निर्माण करचे आशिल्ले। जाल्यार कंत्राटदारान गटारावर सिमेंट लेपवून एक वाटेन मातयेची वंटीक गिलाव केला। मंजूर झाले पैशाचे अर्धे पैसे वापर करनासतना साधारण काम केले म्हण सार्वजनिक लोकांलो आरोप आसा। हेका साक्षी म्हणल्यार कंत्राटदारान गटाराचे काम केले पावसान उद्ध्वस्त झाले आसा। उद्ध्वस्त झाले गटाराचे काम परत तयार करून दिवूं जाय म्हण ग्रामस्थ लोकांची मागणी आसा। ना जाल्यार जिल्हा पंचायती इंजिनियर कचेरी मुखार आंदोलन करतले म्हण ग्रामस्थ लोकांनी सांगला। पत्रकाराचे काम कौतुकास्पद, आमदार भटनेकर। जोयडा कोरोना महामारी काळात पत्रकारान समाजात जागृतीचे काम केला। त्याका लागून कोरोना संसर्ग कमी करच्याक प्रशासनाक मदत झाली। स्वतः सुरक्षिततेची चिंता न करता समाजाच्या भल्यासाठी पत्रकारांनी दिले योगदान अविस्मरणीय आसा असे प्रतिपादन विधान परिषद सदस्य एस.एल. घोटणेकर यांनी केले। पीडीसीसी बँकेमार्फत शुक्रार जोयडा हिंगा पत्रकारांना सन्मान झालो। या वेळार तेमी प्रमुख पाहुणे या नातान उलयले। जोयडा तालुका विस्तारान खूप व्हड आशिल्ले निमित्ती पत्रकारिता करचे खूप कठीण जाता। एखादी बातमी तयार करची जाल्यार 50 ते 60 किलोमीटर पयस वचचें पडटा। असल्या स्थितीत पत्रकारिता करच्याक पत्रकारांक आज सन्मान केले बद्दल पीडीसीसी बँकाचे मनातल्यान आभार मानता असे जोयडा प्रेसचे सदस्य सुभाष गावडा यांनी सांगले। यल्लापूर तालुक्याच्या अडबैल घाटात शिरले लागी टायर्स बन येयली लॉरी चालकाले नियंत्रण चुकवून पलटी पडली। ही घटना राष्ट्रीय महामार्ग 63 चेर घडली। हुबळीच्यान अंकोला मार्गान टायर्स बन येयली लॉरी रस्त्याचेर पडिल्ले फोन चुकू वचून रस्त्याचेर पलटी पडली। या अपघातात चालकाक थोडो मार लागलो आणि टायर्स पुराय रस्त्याचेर पडिल्ले निमित्ती वाहतूक थोडी वेळ थांबून दवरची पडली। ह्या वेळार पोलिसांनी स्थळार भेट दिवन रस्त्याचेर पडिल्ली टायर्स आणि लॉरी काढली आणि एक बाजून वाहतूक वयच्याक रस्तो मोकळो करून दिलो। यल्लापूर पोलीस ठाण्या भितर प्रकरण दाखल झाले आसा। बेकायदेशीर गाई मांस विकू व्हरूंक गेल्या 2 जणांक पोलिसांनी अटक केली। ही घटना शिर्शीच्या नवीन बाजारात घडली। बेकायदेशीर गाई मांस विकू व्हरताना शिर्शी शहराच्या करीगुंडी रस्त्याचेर व्हरताना माहिती मेळ्ळी। डीवायएसपी जी.टी. नायक यांच्या नेतृत्वात नवीन बाजार ठाण्यातलो पीएसआय नागप्पा आणि संबंधित अधिकाऱ्यांनी धाड घातली आणि आरोपीक अटक करून त्यांच्यान 4,950 रुपयाचे 1 किलो गाई मांस, 2,200 रुपये, 2 मोबाईल आणि 1 बाईक जप्त केली। अंकोला तालुका केंद्रातल्यान सुमार 30 किलोमीटर पयस आशिल्ले कुग्राम मक्की गद्दे भितर मुसळधार पडील पावसान उद्ध्वस्त झाले। व्हळांतले उदक 20 फूट भन घेवन गावच्या मालमत्तेचे नुकसान झाले। खंयच्या बी नदीक संपर्क नाशिल्ले या व्हळांत डोंगरावेले उदक येता। जाल्यार मुसळधार पावसान अकस्मात उदक जास्ती भरिल्ले निमित्ती तळी लोकां भितर आतंक निर्माण झाले। उदकाच्या झडक्यान डोंगरावेले फातर उदकात व्हावून गेले आणि व्हळांतले उदक तेमगेली दिशा बदल करून दुसरे कडेन व्हावू लागले। गावातली आजूबाजूची झाडां बीन मुसळधार पावसान व्हावून गेली। डोंगराचेर आशिल्ले 30 फुटाचे एक झाड बीन व्हळांत पडले। तशेंच अंकोला तालुक्याच्या मक्की गद्दे ग्रामात प्राथमिक संपर्क दिवचे लहान फूल बीन उद्ध्वस्त झाले आसा। मक्की गद्दे गावा भितर 20 ते 25 कुटुंब वास करतात। या स्थळाक ग्राम निरीक्षक राघवेंद्र जन्नू आणि ग्राम लेखाधिकारी संजय राणे यांनी भेट देऊन पाहणी केली।
आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 109 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. अजूनही 654 हॉस्पिटला भितर आणि 589 होम आयसोलेशनात उपचार घेतले असतात. आज कारवार 10, अंकोला 15, कुमटा 32, होन्नावर 13, शिरशी 3, सिद्धापूर 6, यल्लापूर 4, मुणगोड 16, हळयाळ 1, जोयडा 9 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. आज कुमटा भितर सगळ्यात जास्ती 32 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली आणि आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 4 लोकांले मरण झाले. आज 131 लोक बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 31, अंकोला 10, कुमटा 9, होन्नावर 15, भटकळ 19, शिरशी 10, सिद्धापूर 10, यल्लापूर 9, मुणगोड 18 लोक बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 10,418 लोक बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. तसेच आजपर्यंत 11,814 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. इथल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.